कोरोनामधलं 100वे वर्ष जगामध्ये कोणती ना कोणतीतरी महामारी घेऊन आले। योगायोग म्हणजे मागच्या 400 वर्षांपासून ही परंपरा कायम आहे। कोरोनापेक्षा सुद्धा या आधीच्या महामारीमुळे जगाची अंदाजे 3 ते 4% लोकसंख्या कमी झाली। काय आहे नेमका योगायोग आणि प्रत्येक शतकाच्या 20व्या वर्षी माणसानं कोणकोणत्या महामारीला तोंड दिलंय ते आपण पाहूया। योगायोग समजा किंवा मग अजून काही, मात्र बरोबर दर 100 वर्षांनी जगावर महामारीचं संकट ओढावतं। 1720 मध्ये प्लेगची साथ आली। जगभरात प्लेगनं कोट्यावधींचे जीव घेतले। त्या पुढच्या 100 वर्षात म्हणजेच 1820 मध्ये कॉलरानं डोकं वर काढलं। कॉलरानं आशिया खंडात हाहाकार माजवला। भारत, चीन, जपान, बँकॉकमध्ये कॉलराचे असंख्य बळी ठरले। त्यानंतर 1920 मध्ये फ्लू